अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोकणच्या वतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचा दौरा हा 4 तारीखला अंगणेवाडीच्या जत्रेसंदर्भात आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उत्साह देण्यासाठी एक आगळा वेगळा, म्हणजे मला वाटतं आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात पहिला आणि ह्याच्यापूर्वी केव्हाही न झालेला असा कार्यक्रम ह्यावेळी होत आहे। आणि या अंगणेवाडीच्या देवीच्या जत्रेच्या निमित्ताने आणि देवीच्या आशीर्वादाने माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने या कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाचं कमळ सगळ्या ठिकाणी फुलण्यासाठी आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे राजकीय गुरु माननीय नारायणराव राणेसाहेब, निलेशजी राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब यांच्या सगळ्यांच्या एक वेगळ्या कौशल्यामुळे हा कार्यक्रम संपन्न होत आहे। माझ्या हिशोबाने 50,000 नाही, इथे लाखोंच्या रूपामध्ये प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबरोबर कर्नाटक आणि गोवा बाजूच्या दोन्ही राज्यातनं लोक येणार आहेत आणि महासभा घडण्याची ही चांगली संधी आमच्या या कोकणवासियांना आम्हाला भेटत आहे। माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वागत आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ येणाऱ्या सगळ्या नेत्यांचं, येऊन नारायणराव राणेसाहेबांनी आजपर्यंत केलेले प्रत्येक कार्यक्रम आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांनी केलेले प्रत्येक कार्यक्रम हे अफलातून ह्यापूर्वी होते आणि हा तर कार्यक्रम एकदम आगळा वेगळा होईल। आमच्यासारखे सर्वच आमचे जिल्हाध्यक्ष राजनजी तेली साहेब म्हणा किंवा संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आगळं वेगळं स्वागत या नेत्यांचं करणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।